पुन्हा एकदा स्वागत बेधडकमध्ये तुमचं. बेधडकमध्ये आज आपण चर्चा करणार आहोत, अर्थातच विरोधकांनी जो आक्रमक पवित्रा घेतलेला आहे महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती कर्जमाफी करावी याची जी मागणी जोर लावून धरलेली आहे. या संदर्भामध्ये उत्तर प्रदेशामध्ये जे 36,000 कोटी रुपयांची शेतकऱ्यांची जी कर्जमाफी करण्याकरता योगी आदित्यनाथ यांनी कर्जरोख्यांद्वारे पैसा उभा करणार आहे असं सांगितलंय, त्याच धर्तीवर आता महाराष्ट्रातही कर्जमाफीची मागणी होते आहे. त्यासाठी कर्जरोखे विकून पैसा उभा करण्याचा पर्याय सुचवला जातोय. मात्र कृष्णा खोरे कर्जरोखेंचा पूर्वानुभव लक्षात घेता सध्याचं सरकार हे धाडस दाखवणार आहे का, हा खरा कळीचा मुद्दा आहे. पाहूयात एक रिपोर्ट. 1995 साली युती सरकारच्या काळात कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या विकास कामांसाठी कर्जरोख्यांच्या माध्यमातून राज्य सरकारनं 8,431 कोटींचा निधी उभा केला होता. त्यावेळी या एकूण निधीपैकी 6,172 कोटी रुपये कर्जरोख्यांच्या माध्यमातून तर 2,259 कोटी रुपये खाजगी कंपन्यांकडून कर्जरूपानं उभे करण्यात आले होते. 2007 पर्यंत या कर्जरोख्यांच्या निव्वळ व्याजाच्या परतफेडीच्या पोटी सरकारला तब्बल 4,639 कोटींची रक्कम अदा करावी लागली होती. म्हणजे मूळ कर्जरोख्यांच्या तुलनेत ही रक्कम 75% इतकी होती. या संपूर्ण कर्जरोख्यांची परतफेड करण्याकरता 2015 साल उजळावं लागलं. एक तर उत्तर प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री आल्यानंतर आम्ही वृत्तपत्रातच वाचलं, मीडियामध्ये इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंटमध्ये पाहिलं की बाबा आपल्या योजना कशा आहेत ते समजावून घेण्याच्या करता त्यांची टीम आली. आणि आता त्यांनी कर्जमाफी केल्यानंतर मुख्यमंत्री आज सभागृहामध्ये सांगतायत की बाबा आम्ही आमच्या अर्थमंत्री सचिवाला माहिती घ्यायला सांगितलेली आणि तिकडनंही माहिती घेतो, तुम्ही बॉन्ड्स काढा. पाठीमागच्या काळामध्ये पूर्वीचं शिवसेना भाजपच्या सरकारने कृष्णा खोऱ्यातलं पाणी ठराविक काळामध्ये अडवण्याच्या करता बॉन्ड्स काढलेले होते कृष्णा खोरे महामंडळाचे आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळालेला होता. राज्याच्या डोक्यावर सध्या 3,00,000 कोटींच्या वर अधिक कर्जाचा बोज आहे. या कर्जाच्या व्याजापोटी सरकारला दरवर्षी 36,000 कोटी रुपये भरावे लागतात. कर्जाच्या एवढ्या मोठ्या बोजामुळे राज्य सरकारचं क्रेडिट रेटिंगच 0 आहे अशी सूत्रांची माहिती आहे. पण हे क्रेडिट रेटिंग जगासमोर आलं तर सरकारची अब्रू जाईल, म्हणूनच सरकार क्रेडिट रेटिंग काढण्याचं धाडस करत नाही. अशातच आता विरोधक कर्जमाफीची मागणी लावून धरतायत. पण आता शेतकऱ्यांचं कर्ज जरी फेडायचं असेल तर सरकारला त्यासाठी पुन्हा कर्जच काढावं लागणार आहे. कर्जमाफ करण्यासाठी पुन्हा कर्ज काढणं हा एक प्रकारे दिवाळखोरीचाच प्रकार आहे. अशा परिस्थितीत हे सरकार कर्जमाफी करेल ही शक्यता फारच धूसर आहे. यांना कर्जातनं बाहेर काढून पुन्हा क्रेडिट वरती बनवायचं, त्यांना पुन्हा कर्ज मिळेल याकरता त्यांना कर्ज माफ करायचं, कर्जमुक्त करायचं, या संदर्भात राज्य सरकारची भूमिका ही सकारात्मक आहे. उत्तर प्रदेशचं मॉडेल काय आहे, त्यांनी कशाच्या आधारावर केली, ते पैसा कुठनं आणणार आहेत, या संदर्भातली सगळी माहिती ही त्यांना घ्यायला सांगितली आहे. त्याचा तात्काळ त्यांना पूर्ण जो तक्ता आहे आपल्या इथला तक्ता आहे तोही तयार करायला सांगितलेला आहे. मुख्यमंत्री काय म्हणाले ते आता आपण ऐकलंच. कर्जरोख्यात पैसे गुंतवत असताना कुठल्याही गुंतवणूकदाराला सव्याज परतफेडीची हमी हवी असते. एकीकडे राज्य सरकार क्रेडिट रेटिंग जाहीर करत नाही, त्यामुळे गुंतवणूकदारही राज्य सरकारची आर्थिक पत कळत नाही, म्हणूनच कर्जरोख्यात पैसे गुंतवण्याचं धाडसही करणार नाही. सरकार येतील आणि जातील, कर्जरोख्यात पैसे गुंतवणाऱ्यांची रक्कम कधी बुडत नाही, परंतु त्याला 100% हमी हवी असते. पण राज्याच्या डोक्यावर असलेला कर्जाचा डोंगर लक्षात घेता सरकार ती हमी देणार का हाही प्रश्न आहे. यावरून अंदाज येईल की राज्यात कर्जमाफी करण्यासाठी सरकारला शीर्षासनच करावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, IBN लोकमान्य. अर्थात या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून गदारोळ माजलेला आहे आणि राजकारण तापलेलं आहे. काही प्रश्न उपस्थित होत आहेत. नेहमी आपण 3 प्रश्नांच्या अवतीभोवती चर्चा करतो, आज आपण 5 प्रश्नांच्या अवतीभोवती चर्चा करणार आहोत. त्याचं कारण हेच आहे की इतका जटिल असा हा प्रश्न आहे आणि हा प्रश्न कसा सरकार सोडवणार हा खरा प्रश्न आहे. पहिला प्रश्न त्यामुळे आपण उपस्थित केलेला आहे तो विरोधकांनी केलेल्या चढाईमुळेच UP पॅटर्नवर आधारित कर्जमाफीचा विचार सरकार करू लागलंय का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. कर्जमाफी केली तरीही सावकार आणि खाजगी कंपन्यांच्या कर्जाच्या बोजातून शेतकरी कसा सुटणार हाही तितकाच मूलभूत प्रश्न आहे. आणि सावकारी पाशातून शेतकऱ्यांना सोडवू म्हणणारे तत्कालीन कारभारी आणि आताचे विरोधक यांनी कुठलं ठोस पाऊल त्यावेळेला उचललेलं होतं हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे.
कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांपेक्षा बँकांना जास्त फायदा होणार आहे या मुख्यमंत्र्यांच्या विधानामध्ये तथ्य आहे का? आणि हमी भावाचा मुद्दा प्राधान्यानं हाताळल्याशिवाय शेती संकट कायमचं दूर होणं शक्य आहे का? हे सगळे मुद्दे आपण या चर्चेमध्ये घेणार आहोत. आज आपण दोन मतब्बर युवा नेत्यांना या चर्चेसाठी बोलवलेलं आहे. त्याचं कारण हेच आहे की ही चर्चा अधिक मुद्देसूद व्हावी हा त्यामागचा उद्देश आहे. आपल्यासोबत आता जलसंधारण मंत्री आहेत राम शिंदे आणि आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आहेत. या दोघा मान्यवरांचं स्वागत या चर्चेमध्ये. आणि अर्थात पहिला प्रश्न विचारायचा आहे धनंजय मुंडे आपल्याला. संघर्ष यात्रा झाली, संघर्ष यात्रेच्या शेवटच्या दिवशीच नेमकी उत्तर प्रदेशच्या संदर्भातली बातमी आली, कर्जमुक्तीच्या संदर्भातली. आणि आता या संघर्ष यात्रेचा संपल्यानंतर पुन्हा आज जो गदारोळ तुम्ही सगळ्या विरोधकांनी केलेला आहे विधिमंडळामध्ये याच मुद्द्यावरून, या मुद्द्याच्या अवतीभोवती जी चर्चा सुरू आहे, तुम्हाला असं वाटतंय का की कर्जमाफी येणाऱ्या काळामध्ये सरकार करेल आणि ती या हंगामाच्या आधी ज्यावेळेला सर्वाधिक गरज असते, सगळ्यात जास्त पिचला गेलेला आहे शेतकरी, त्यावेळेला ती होईल असं तुम्हाला वाटतं का? मंदारजी नमस्कार. मी एक प्रश्न आपला जो विचारलाय मला, मला एक आपल्याला परत एक प्रश्न विचारावा असा वाटतो. कारण सरकार आपल्या समोर बसलंय आणि कर्जमाफी सरकार देईल का हा प्रश्न तुम्ही विरोधकांना विचारताय, म्हणजे मला या गोष्टीचं थोडंसं नवल वाटलं. आणि आपण जे काही प्रश्न सुरुवातीला चर्चेच्या अगोदर त्याचं उत्तर तुम्हाला देऊ का? मी आता तुम्हाला, तुम्ही हा प्रश्न विचारला म्हणून त्याचं उत्तर तुम्हाला आता देऊ का? तुम्हाला काय विचारला हा प्रश्न? नाही, एकच मिनिट माझं संपू द्या. या बाबतीमध्ये जे काही वस्तुस्थिती आपण सरकारनी उपस्थित केलेल्या ज्या शंका आहेत त्या शंकेच्या वरती, त्या सरकारनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरती चर्चा या ठिकाणी आपण करतो आहे. आपण उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या बाबतीत आता आपण जे प्रश्न केला की सरकार कर्जमाफी देईल का, कर्जमुक्ती करेल का, तर आता उत्तर प्रदेशने कर्जमाफीची घोषणा केल्यानंतर, तामिळनाडूच्या मद्रास खंडपीठाच्या निकालानंतर आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सरकारने सुद्धा कर्जमाफी दिली पाहिजे. उत्तर प्रदेशपेक्षा आर्थिक परिस्थिती महाराष्ट्राची फार चांगली आहे, महाराष्ट्र फार प्रगत राज्य आहे आणि प्रगत राज्याच्या आजच्या एका व्याख्येमध्ये महाराष्ट्र हा 30-40 हजार कोटी रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्यांची न देण्या इतपत त्याची काही पत खराब झाली असं माझं मत नाही, बाकी कुणाचंही असं मत होऊ शकत नाही. आता एकीकडं एवढा 9,000 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यानंतर सलग 3 वर्ष शेतकऱ्यांची शेती बंद असताना या वर्षी अतिशय चांगलं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलं, त्यांच्या शेतीमालाला भाव मिळाला नाही. तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, कांदा असेल, फळबाग असतील, धान असेल, कुठल्याही त्यांच्या शेतीमालाला या ठिकाणी भाव मिळालेला नाही आहे. म्हणून या अशा परिस्थितीत 4 वर्ष अडचणीत आणलेल्या शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी देणार तर मग कधी देणार? बरं, आज आम्ही का मागतोय? एकतर शेतकऱ्याची परिस्थिती गंभीर आहे म्हणून, आणि दुसरं जसं उत्तर प्रदेशमध्ये भाजपनी मतदानाच्या अगोदर तिथल्या शेतकऱ्यांना सांगितलं की आम्ही कर्जमाफी देतो, तसंच महाराष्ट्रामध्ये 2014 भाजपनी सांगितलं होतं की आम्हाला महाराष्ट्राच्या सत्तेत बसवा, आम्ही तुमची कर्जमाफी देऊ, आम्ही तुम्हाला 7-12 कोरा करू. मग आता त्या शब्दाला तरी त्यांनी जागलं पाहिजे आणि आज शेतकऱ्याची थोडी तरी जाणीव केली पाहिजे. बरं, आज आमच्या मनात काय राजकारण नाही, आज येणाऱ्या काळात 2-8 वर्षात काय निवडणुका नाहीत कुठल्या की याचं क्रेडिट घेण्यासाठी किंवा उद्या निवडणुका आहेत याच्यात काही असं करण्यासाठी. आज शेतकऱ्यांची अवस्था अतिशय गंभीर आहे. शेतकऱ्याला जर या अवस्थेतून बाहेर काढायचं तर कर्जमाफी दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि आम्हाला असं वाटतं की या सगळ्या परिस्थितीवर सरकारने कर्जमाफी करावी. ठीक आहे, पण द्यायचं नाही द्यायचं हा विषय त्यांचा. नाही, नक्की जो विरोधकांनी जोर लावलेला आहे त्या जोराच्या पार्श्वभूमीवरचा हा प्रश्न तुम्हाला होता. त्या बरोबरीनं पुन्हा राम शिंदे मुद्दा हा राहतो की सरकार इतका वेळ का घेत आहे हा सगळा निर्णय घेण्यासाठी. कारण आज मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही या सगळ्या संदर्भातला अभ्यास करू आणि या सगळ्या प्रक्रिया, ज्यावेळेला किसान राहत बॉन्ड
उत्तर प्रदेश सरकारने जाहीर केलेलं आहे की आम्ही त्या पद्धतीनं पैसे उभारणार आहोत 36,000 कोटीच्या आसपास. हे हा सगळा प्रकार जो आहे हा यापूर्वी महाराष्ट्र सरकारने केलेला आहे. आपल्याला हे सगळी जी प्रक्रिया आहे ती काही नवीन आहे आणि अशा वेळेला सरकार इतका वेळ का घेते? आणि आपण हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला या राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांची जर प्रेस ऐकली असेल, पाहिली असेल, तर आपल्या निश्चितपणे लक्षात येईल की मुख्यमंत्री महोदयांनी त्याच वेळेस स्पष्ट केलं की आमचं सरकार हे कर्जमाफी करण्यासाठी अनुकूल आहे आणि योग्य वेळी ही कर्जमाफी आम्ही करणार आहे. पण योग्य वेळ म्हणजे कधी हा मुद्दा येतो ना, मला असं वाटतं योग्य वेळ म्हणजे नेमकं कधी? योग्य वेळ म्हणजे नेमका विषय असा आहे की आपण गेल्या वेळेस ही कर्जमाफी केली, कर्जमाफी करून देखील आतापर्यंत जवळपास 16,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. मग 16,000 शेतकऱ्यांनी कर्जमाफी नंतर देखील आत्महत्या जर केल्या असतील, हा जर पुराणुभव असेल, तर आता पुन्हा एकदा आपण तोच पॅटर्न घेऊन कर्जमाफी केली तर आत्महत्या थांबतील का? तर शेवटी आपण इतिहास जाणून घेतल्याच्या नंतर भविष्यकाळामध्ये जी गोष्ट इतिहासात घडली ती घडू नये, याची पुनरावृत्ती होऊ नये, याचा नीट नाटका आणि चांगलं स्ट्रक्चर देऊन त्या संदर्भामध्ये अभ्यासपूर्वक स्टडी करून आणि त्या संदर्भामध्ये कर्जमाफी कर्जमुक्ती आणली पाहिजे. आणि त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी आज देखील विधानसभेमध्ये सर्व सभागृहातील सभासदांना अस्वस्थ करत असताना ही गोष्ट पुन्हा एकदा अधोरेखित केली की आम्ही कर्जमाफी करण्याच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्याच्या पाठीशी अतिशय प्रामाणिकपणे उभे आहोत आणि आम्ही ते करणार आहोत. आम्ही उत्तर प्रदेशचं मॉडेल देखील समजावून घेत आहोत, त्याचबरोबर इतर राज्यामध्ये देखील काय परिस्थिती केली ते देखील समजून घेत आहोत. आणि म्हणून कुठंतरी मला असं वाटतं की हे भांडवली खर्च शेती क्षेत्रामध्ये आणि संलग्न क्षेत्रामध्ये गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून हे सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक प्रयत्न केलेत. आणि आपण आता जर पाहिलं असेल या वर्षीच्या अहवालामध्ये राम शिंदे हे सगळं मान्य आहे, कुठलंही सरकार उद्या कुठलंही सरकार आलं तर त्या सरकारला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. शेतकऱ्यांसाठी जर का दूरगामी काही मुद्दे घ्यायचे असतील तर दूरगामी मुद्दे हे कुठल्याही सरकारनं खरं केलेच पाहिजेत, पण त्याबरोबर जो सततचा दिलासा मिळाला पाहिजे, तातडीचा जो दिलासा मिळाला पाहिजे, त्या दिलासाचं काय? कारण तो दिलासा मागण्याची आत्ताची ही सगळी मागणी आहे, ज्या मागणीकडे आत्ता तुम्ही तेवढं प्राधान्यानं लक्ष देताना दिसत नाही आहे, किंवा तुम्ही म्हणताय की आम्ही योग्य वेळी देऊ. ही योग्य वेळ अजून कधी येईल असं तुम्हाला वाटतं? साधारणतः महिन्यामध्ये, हंगामामध्ये असं काही आपल्याला सांगू शकाल का तुम्ही? मंदारजी, आपण जर पाहिलं असेल की या वर्षीचा अहवाल कृषी आणि कृषी संलग्न क्षेत्रातला जर अहवाल बघितला तर -11.2 होता आणि आत्ताचा जर अहवाल पाहिला तर आपण +12.5 आहे. एवढ्या मोठ्या प्रकारे आधुनिक पद्धतीने अतिशय भांडवली खर्चामध्ये ही शेती क्षेत्रामध्ये गुंतवणूक केल्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. 40,000 कोटी रुपयाचं हे उत्पन्न हे शेती क्षेत्रामध्ये झालेलं आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून शेती क्षेत्राशी निगडीत जे शेतकऱ्यांसाठी खर्च करणं आवश्यक होतं राज्य सरकारनी ते निश्चितपणाने केलेलं आहे. जलयुक्त शिवार अभियान सारखी योजना असेल, वीज पंपाला कनेक्शन देणं असेल, चालू आहेत या गोष्टी, चालू आहेत या रुटीन गोष्टी आहेत. शेवटी शेतकरी उभा करायच्या दृष्टिकोनातून जे सरकारने करण्याची आवश्यकता दृष्टिकोनातून असे अनेक मुद्दे आहेत. म्हणजे हे मुद्दे हे सगळे दूरगामी आहेत. त्या दूरगामी मुद्द्यांबरोबर धनंजय मुंडे तुम्हाला नेमकं याच्यावरती काय म्हणायचं? त्यांचं म्हणणं आहे की शेतीचं उत्पन्न वाढलंय. खरंच उत्पन्न वाढलंय का? सर्वदूर, ज्याला आपण उत्तर महाराष्ट्र म्हणून, मराठवाडा म्हणून, सर्वदूर उत्पन्न वाढलं असं म्हणता येईल का? मी आता प्राध्यापक राम शिंदे सरांनी सरकारची बाजू मांडत असताना दोन गोष्टी सांगितल्या की शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं. शेतकऱ्याचं उत्पादन यावर्षी का वाढलं? तर यावर्षी पाऊसकाल फार चांगला राहिला आणि ती शेतकऱ्यांचं कष्ट आहे. पण ज्यावेळेस उत्पादन वाढलं त्यावेळेस सरकारची जिम्मेदारी काय आहे की या तुरीचं उत्पादन 3 पट वाढलं. जी 9,000 रुपये प्रति क्विंटल तूर विकत होती ती तुम्ही 3,500-4,000 गेली. शेवटी नाफेड करून या ठिकाणी खरेदी करावी लागली. आजही तुरीची खरेदी होत नाही, आज बारदाना नाही. कापसाचं सगळ्यात जास्त उत्पादन झालं, कापसाला भाव नाही. सोयाबीनचं उत्पादन झालं, सोयाबीनला भाव नाही. कांद्याचं उत्पादन झालं, कांद्याचा भाव नाही. मग तुम्ही केलं काय? सरकारला तुम्ही मरणाच्या दारात आणून उभं केलं सत्तेत असताना. आणि तुम्हाला आज सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा लागतो. आपण पुरोगामी महाराष्ट्राचे आहात आपण सगळेजण. अरे ज्या ईजीएस चालू केली 1972 दुष्काळामध्ये संबंध जगाने या महाराष्ट्राचं उदाहरण घेतलं आणि आज उत्तर प्रदेशने कर्जमाफी दिली तर त्याचं मॉडेल महाराष्ट्र घेणार आहे. म्हणजे हे काय चाललंय मला नेमकं कळत नाही. तुम्हाला जर कर्जमाफी द्यायची नसेल तर तुम्ही स्पष्ट सांगा
कमीत कमी शेतकऱ्याची फसवणूक करू नका, जी निवडणुकीत केली तुम्ही आजही करताय, आणि या फसवणुकीच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय बोलावं तरी काय, तुम्हाला जर 9000 शेतकरी गेले तरी तुम्हाला त्याची दयामाया येत नाही, आणि आजही सांगताय की तुम्ही कर्जमाफी दिली त्याच्यानंतरही आत्महत्या थांबल्या, मग आत्महत्या थांबल्या का? आणि आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जे निवेदन केलं तर ते काय सांगितलं की जर शेतकऱ्याच्या आत्महत्या विरोधक थांबवत असतील, त्याची हमी घेत असतील तर आम्ही कर्जमाफी देऊ. मग आम्ही सरकारला विचारलं, जर तुम्हाला दुष्काळ पडणार नाही याची हमी जर सरकार घेत असेल तर आम्ही आज शेतकरी आत्महत्या करणार नाही याची हमी घेऊ. उद्या जर तुम्ही शेतीमालाला योग्य भाव देणार असेल तर आम्ही शेतकरी आत्महत्या करणार नाही याची हमी घेऊ. म्हणजे तुम्हाला फक्त कर्जमाफी देण्याच्या संदर्भामध्ये अडचणी आहेत, तुम्ही काहीतरी चालढकलपणा करताय. दुसरीकडे मात्र एक सन्माननीय मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट समृद्धी रस्ता जो नागपूरपर्यंत मुंबईपासून जाणार आहे, त्या 710 किलोमीटरच्या रस्त्यासाठी 40,000 कोटी रुपयाचं कर्ज तुम्ही घेणार आहात, 20,000 शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही कवडीमोल भावात घेणार आहात, आणि तरी सुद्धा तुम्हाला शेतकऱ्यांसाठी 30,000 कोटी रुपयाचं कर्ज काढता येत नाही. हालांकी आपल्या राज्याची परिस्थिती आणखीन कर्ज काढायची आहे. एक गोष्ट शिंदे सरांनी सुद्धा अर्धा मिनिटात संपवतो. ज्या 2008 कर्जमाफीचं उदाहरण दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आत्महत्या वाढल्या, त्याच्यानंतर ज्या आत्महत्याचे आकडे समोर आहेत त्या आत्महत्या फार कमी आहेत, पण 2008 कर्जमाफीनंतर उत्पादन जे वाढलं ते स्वामीनाथन आयोगाने दाखवलं आपल्याला की किती उत्पादन वाढवलं. त्यामुळे आमचं म्हणणं की आता कारण नको, तुम्ही कर्जमाफी कधी देणार हे सांगा. राम शिंदे, पुन्हा मुद्दा हाच राहतो की मुळात या सगळ्या प्रश्नामध्ये आजचा सगळ्यात, तुम्ही म्हणता की एकीकडे उत्पादन वाढलं आहे, दुसरीकडे उत्पादन वाढलं असेल तर खरेदीचे प्रश्न आवासून उभे आहेत, हे सगळं करण्यासाठी सरकारला जी पुरेशी रसद असली पाहिजे. आता आपण बघितलं आपल्या रिपोर्टमध्ये की महाराष्ट्राचं क्रेडिट रेटिंग तेवढं नाही आहे असं जे सूत्रांची माहिती आहे, तुम्हालाही मान्य आहे का की महाराष्ट्राचं क्रेडिट रेटिंग तेवढं नाही आहे आणि त्यामुळे आपण कर्ज उचलू शकत नाही आहे तेवढं राज्य म्हणून? नाही, विषय असा आहे की मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण महाराष्ट्राला अस्वस्थ केले की आम्ही कर्जमाफी मुक्ती देण्याच्या पाठीशी किंवा त्या भूमिकेशी एकरूप आहोत, परंतु मला हेच कळत नाही की तत्काळ लागू करा. शेवटी कर्ज मुक्तीमाफी करत असताना, सातबारा कोरा करत असताना, शेतकऱ्याला आपल्याला सक्षमपणे उभा करत असताना, त्याचे जे काही सर्व अंगांनी त्याला उभा करण्याची आवश्यकता आहे, त्याच्या जे धनंजयजी मुंडे यांनी सांगितलं की त्यांना भाव मिळाला पाहिजे, आता 300 पेक्षा जास्त हमी भाव तूर खरेदी केंद्राचे आपण नाफेड असेल त्याच्या माध्यमातून उभा केले, बारदाना उपलब्ध केला, 50 किलोमीटरच्या आतमध्ये वेअरहाऊस साठीच लिमिट होतं ते 120 किलोमीटरपर्यंत केलं, आणि म्हणूनसाठी खऱ्या अर्थानं जो प्रश्न उपस्थित केला आहे की त्या प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर कर्जमाफी कर्जमुक्ती दिल्याच्या नंतर हा प्रश्न समूळ नष्ट व्हावा या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे, आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असताना पूर्वी दिलेली कर्जमाफी आणि त्याच्यानंतर झालेल्या आत्महत्या याचा जर अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. अभ्यास याचा अर्थ काय, दुसऱ्यांनी मॉडेल स्वीकारलं म्हणून आपण जसंच्या तसंच मॉडेल स्वीकारलं पाहिजे असं नाही, तिथले प्रश्न वेगळे, इथले प्रश्न वेगळे. शेवटी तामिळनाडूतला जो प्रश्न होता तो काही कर्जमाफी आणि मुक्ती संदर्भातला, आपत्कालीन परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना, अल्पभूधारक शेतकऱ्यांना माफी दिली आणि बहुभूधारकांना माफी दिली नाही म्हणून हायकोर्टाने त्याच्यात इंटरिम पास केला आणि म्हणून त्याच्या स्वरूपाची त्यांनी मदत जाहीर केली, आणि म्हणून उत्तर प्रदेश सरकारने जी जाहीर केलेली मदत आहे, मुख्यमंत्री महोदयांनी हे स्पष्ट केलं की त्यांनी कशी दिली, पैसे कसे उपलब्ध केले, सेंट्रलनी काय केलं, राज्याच्या संदर्भामध्ये कसे कर्जरोखे काढले, आणि या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जाण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं की एकदा राज्याच्या प्रमुखाने ही भूमिका घेतल्याच्यानंतर आत्ताच पाहिजे, लगेच पाहिजे, लगेच जाहीर केलं पाहिजे, आणि कोणताही घाईघाईने घेतलेला निर्णय हा सगळ्याला अनुकूलच असेल अशी स्थिती नाही, आणि म्हणून भविष्य काळामध्ये कोणत्याही प्रकारचे प्रश्न कमीत कमी उपलब्ध व्हावेत, कमीत कमी निर्माण व्हावेत, अशा दृष्टिकोनातून निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री महोदयांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना आश्वासित केलेलं आहे की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा आहोत. आपण जर पाहिलं असेल की या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये कुठंही वीज निर्मितीचा नवा प्रोजेक्ट निर्माण केला नाही, तरी पण आता भार नियमन आपल्याला महाराष्ट्रामध्ये जाणवत नाही, हे या सरकारचं यश आहे. नाही पण या बरोबर धनंजय मुंडे, तुमच्या तुम्हाला जे बोलायचं ते बोला. एक मिनिट धनंजय मुंडे, थोडं एक प्रश्न आधी विचारतो, नंतर तुम्हाला बोलायचं ते बोला त्याच्या बरोबर. कारण सगळ्यात मुद्दा हाच राहतो सातत्यानं, जो बॉन्डचा मुद्दा आला, आज अजित पवार सुद्धा म्हणाले की कर्जरोखे उभारा,
आधी उभारलेले जे कर्जरोखे होते 95 सालच्या सरकारने भाजप शिवसेनेच्या युतीने काढलेले कृष्णा खोऱ्याचे, ते त्याचं कुठे आत्ता कुठे त्याचा परतावा सगळा झालेला आहे 1-2 वर्षापूर्वीच्या मध्ये? या तुम्हाला असं वाटतं का की कर्जरोखे काढण्याची आपल्या, तुम्ही म्हणताय की आपली बऱ्यापैकी क्षमता आहे राज्याची, पण आता जी माहिती मिळते ज्याच्यामध्ये तेवढी पत नाही आहे राज्याची असं म्हटलं जातं, तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून तुम्हाला तर वाटतं का की ही सगळी क्षमता आहे आणि कर्जरोखे आज काढले तर ते कर्जरोखे आपल्या अंगाशी येणार नाहीत, राज्याच्या अंगाशी येणार नाहीत, अजून पुढे पुढच्या आपण कर्जाच्या खाईत पडणार नाही, तुमचं काय म्हणणं आहे? अहो मंदार सर, ज्यावेळेस 1,37,00,000 शेतकऱ्यांचा प्रश्न समोर येतो त्यावेळेस तुम्ही सरकारच्या तिजोरीचा विचार करताय, आणि आज सुद्धा चर्चा काय आहे की सरकारवर बोजा किती पडेल, मग बॉन्ड घेतल्यानंतर व्याजाचा बोजा किती पडेल? अरे शेतकरी वाचला पाहिजे तुम्हाला मदत करायला शिंदे सर, शेतकरी आम्ही त्याच्याशी सहमतच आहोत, आम्ही त्याच्याशी सहमतच आहोत, फक्त कर्जमाफी कर्जमाफी देण्याला आम्ही तत्वता मुख्यमंत्री महोदयांनी मान्यता देखील दिली, परंतु कशी दिली पाहिजे? तुम्हाला तुम्हाला बरं पडेल, मला बोलू द्या, तुम्हाला बरं पडेल आणखीन बोलायला, तुमच्याकडून आणखीन निघण्यासाठी माझं बोलणं, आपल्या विरोधी पक्षाच्या सूचना आमच्यासाठी स्वागतार्थच आहे, त्याच्याकडून आम्ही पॅटर्न मागणार आहोत, तुमचा तुम्ही कुठल्या पॅटर्न देणार आहात? आता आमची ठाम मागणी आहे की तुम्ही कर्जमाफी देणार का, कारण सांगायचे नाही, आणि आता आता काय झालंय, तुम्ही सांगताय की शेतकऱ्यांना फार मोठी मदत करायची, शाश्वत शेती करायची, कसा शेती करेल शाश्वत जर 7-12 वर त्याच्या शेतकऱ्याच्या एवढा मोठा कर्जाचा बोजा आहे, त्याला प्रत्येक पेरणीला कुठल्या तरी बँकेकडून कर्ज मिळायचं, ते आता मिळत नाही, पुनर्गठन होत नाही, कुठली बँक पुनर्गठन करायला तयार नाही, बी बियाण्यापासून सगळ्या गोष्टीची अडचण त्याच्या समोर आहे, आणि तुम्ही म्हणताय की आम्ही शासन शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीर आहे की त्याला कर्ज घ्यायची वेळ येऊ नये म्हणून आम्ही हे करणार? अरे पहिल्यांदा कर्जातून बाहेर काढा आणि पुन्हा तुम्ही उपाययोजना करा, त्याच्यानंतर तुम्ही कर्ज घ्यायची वेळ येऊ देऊ नका, पण सलग 3 वर्ष, अरे साध्या व्यापाऱ्याला सुद्धा जर त्याचा व्यवसाय 3 वर्ष बंद असला तर कुणाला कुणा कुठून तरी मदत घेऊन पहिलं कर्ज फेडून त्याला पुन्हा व्यवसाय उभा करावा लागतो, इथं शेतकऱ्याची सलग 3 वर्ष आणि आत्ता नोटबंदीमुळं आणि तुमच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी अडचणीत आला, 4 वर्ष सलग अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला तुम्ही जर या ठिकाणी कर्जमाफी देत नाही, आता म्हणताय तुम्हाला घाई झालीये, घाई घाईने निर्णय करायचा असतो का? मग आम्ही सांगितलं होतं का तुम्हाला वचननाम्यामध्ये कर्जमाफी देतो म्हणून लिहायला? तुम्ही सांगितलं होतं ना, मग उत्तर प्रदेशचं भाजप जर उत्तर प्रदेशच्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देतं आणि भाजपचं इथलं महाराष्ट्रातलं भाजप हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला विसरून जातं, ही एका पक्षाची 2 राज्यांमध्ये अशी कशी वेगळी भूमिका असू शकते, याचं उत्तर मिळेल का? बोला राम शिंदे बोला. प्रश्न कर्ज मुक्तीचा आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे, आणि मला असं वाटतं की आपण जे काही सूचना करताय त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य सरकारनी एकदा जाहीर केल्याच्या नंतर संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांनी वॉकआउट करणं आणि सभागृहाच्या बाहेर संघर्ष यात्रा काढणं, मला वाटतं हे अर्थसंकल्प अधिवेशन संपल्याच्या नंतर देखील हे करता आलं असतं, परंतु जे काही कॉन्स्टिट्युशनल जे घटनात्मक दृष्ट्या आपल्याला सभागृहामध्ये चर्चा करणं आवश्यक आहे, त्या चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडणं आवश्यक आहे, ते न करता आणि एकदा मुख्यमंत्री महोदयांनी जे काही आपल्याला घटनात्मक दृष्ट्या या राज्याचे जे प्रमुख आहेत त्या प्रमुखांनी आपली भूमिका जाहीर केल्याच्या नंतर असा प्रश्न उपस्थित होऊ शकत नाही, आणि म्हणून आपण ज्यावेळेस द्यायची किंवा देतच नाही असं ज्यावेळेस आडून सरकार बसलंय का, तर याचं उत्तर नाही, आणि आडून सरकार बसलं नाही, द्यायची भूमिका आहे, विचारता येतो ते योग्य नाही. धनंजय मुंडे बोला. आता यांनी सांगितलं की मुख्य आम्ही सभागृहामध्ये बोलावं, 2014 डिसेंबरला सरकारचं पहिलं अधिवेशन होतं नवीन सरकारचं, आम्ही विरोधी पक्ष म्हणून आमचं पहिलं अधिवेशन होतं 2014 पासून, तर या 2017च्या अर्थसंकल्पाच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये कर्जमाफीची मागणी आम्ही केली आहे, 7 अधिवेशनामध्ये कर्जमाफीची मागणी केली, सभागृहामध्ये भाषण केले, शेतकऱ्याची व्यथा मांडली, शेतकरी आत्महत्या का करतोय त्याच्या शेतीमालाच्या भावाच्या संदर्भात बोललो, स्वामीनाथन आयोग लागू करा म्हणून आम्ही सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर परत सभागृहामध्ये अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा विषय यावा
म्हणून 19 आमदारांनी सभागृहामध्ये घोषणाबाजी दिल्या. कर्जमाफी या कारणावरती महाराष्ट्राच्या नाही देशाच्या इतिहासात आमदारांना तुम्ही निलंबित केलं का? तर फक्त कर्जमाफीची मागणी करताय म्हणून. आणि आमदाराचं निलंबन केल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस बजेट बुकमध्ये कर्जमाफीचा विषय काही आला नाही त्यावेळेस आता विधानसभेतली ही लढाई आपण आता रस्त्यावर जाऊन लढली पाहिजे ही भूमिका जर विरोधकांनी घेतली तर त्यातही तुम्हाला वाईट वाटतं. म्हणजे शेतकऱ्याच्या बाजूने सभागृहात बोललं तर तुम्ही निलंबन करतात. आम्हाला वाईट निलंबन केलं आम्ही रस्त्यावर शेतकऱ्याची बाजू नाही पूर्ण होऊया पूर्ण फायनान्स मिनिस्टर बोलत असताना बोललो नाही उभा राहिले माननीय मी तुम्ही बोलत असताना मध्ये बोललेलो नाही मी तुम्ही बोलत असताना एक शब्दही बोललेलो नाही मी असताना आपण बोलू नये मी बोलत असताना आम्ही सभागृहाच्या बाहेर जाऊन शेतकऱ्याच्यासाठी संघर्ष केला तरी त्याचंही तुम्हाला वाईट वाटतं. अरे शेतकऱ्यांनी तुमचं केलंय तरी काय की तुम्हाला एवढं तुमच्या मनात कपट आहे शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये की सभागृहात बोलायचं नाही कर्जमाफी द्यायची नाही मदत काही करायची नाही आणि बाहेर जाऊन आम्ही बोलायला लागलो की तुम्हाला त्याच्यातही अडचण होते. तुम्ही स्पष्ट सांगा तुम्ही जो वचन दिलं होतं त्या वचनाला जागे राहणार आहात का आणि शेतकऱ्याला कर्जमाफी देणार आहात का? एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा यांच्या प्रश्नाबरोबर ती एक छोटासा आपण ब्रेक घेऊया. ब्रेक नंतर हा प्रश्न आपल्याला राम शिंदे यांना विचारायचा आहे. त्याचं कारण हेच आहे की मुळात कर्जमाफी जर योग्य वेळी सरकार म्हणते ती योग्य वेळ नेमकी कुठली आहे त्याचं कारण खरीपाचा हंगाम आता पुन्हा सुरू होतोय आणि खरीपाच्या हंगामाच्या आधी ही योग्य वेळ येणार आहे किंवा नाही एवढं तरी सरकार या बाबतीमध्ये आपल्याला स्पष्टता देईल का? आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे सर्वाधिक जास्ती खरीप शेतकरी जो आहे तो कर्जाच्या बोजाखाली आहे आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याला दिलासा मिळण्याचं काम नेमकं सरकार कसं करणार आहे आणि अनेक वेगवेगळ्या बाबींवरती खास करून कर्ज सहकारी बँकांच्या कर्जाच्या संदर्भातली चर्चा होते राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्जाच्या संदर्भातली चर्चा होते पॅटर्नच्या संदर्भातली चर्चा होते या सगळ्यावरती आपण अधिक मुद्देसूद बोलूयात छोट्याशा ब्रेकनंतर. पुन्हा एकदा स्वागत. बेधडकमध्ये आपण चर्चा करतोय कर्जमाफीच्या संदर्भामध्ये. आपल्यासोबत प्राध्यापक राम शिंदे आहेत जलसंधारण मंत्री आणि धनंजय मुंडे आहेत विरोधी पक्षनेते विधान परिषद. आणि आपले प्रेक्षक काय म्हणतात ते आपण आधी पाहूयात. माधव पाटील म्हणतात शेतकऱ्याला कर्जमुक्ती देण्यापेक्षा अगोदर त्याला कृषी संपन्न करा. जगदीश जगताप म्हणतात शेतकऱ्यावरती कर्ज घेण्याची वेळ येऊ नये अशी व्यवस्था सरकारनं केली पाहिजे. सागर चाबुकस्वार म्हणतात सध्या शेतकरी निराशेच्या गर्तेत आहे त्यामुळे कर्जमाफी मिळालीच पाहिजे. अच्युत बोरकर म्हणतायत शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर त्यांना आत्ता कर्जमुक्त करा. आणि ज्ञानेश मोरे म्हणतायत शेतमालाचे भाव पाडण्यास सरकार कारणीभूत आहे ना मग कर्जमाफी दिलीच पाहिजे. या बोलक्या आपल्या प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत आणि या प्रतिक्रियांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा जो मुद्दा उरतो तो हाच आहे की राम शिंदे मुळात पॅटर्न जो ठरवायचा आहे ज्या पॅटर्नवरती खऱ्या अर्थाने आत्तापर्यंत इतका वेळ मिळाला आहे सरकारला जसं स्वतः धनंजय मुंडे म्हणाले की 7 अधिवेशनं त्यांनी आतापर्यंत हा मुद्दा लावून धरलेला आहे आणि अजूनही या मुद्द्यावरती सरकारला काय विचार करायचा आहे कुठल्या पॅटर्नवरती यायचं आहे कारण विविध प्रश्न आता समोर आलेले आहेत. एकीकडे राष्ट्रीयकृत बँकांचं कर्ज आहे तुम्ही राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्जाचा जो परतावा आहे रक्कम आहे ती केंद्राकडनं आतापर्यंत अपेक्षित करत होतात असं काही होतं का? नेमकं काय घडत होतं जेणेकरून तुम्हाला हा निर्णय घ्यायला एवढा उशीर होतोय? नाही मंदारजी आपण जर बघितलं असेल तर आता ही कर्जमुक्तीच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाऊल उचलायचे आणि म्हणून गेल्या हे उत्तर प्रदेश सरकार येण्याच्या अगोदरची साधारणतः अशी परिस्थिती होती की पूर्वी केंद्र सरकारच्या मदतीनं आपण ही कर्जमुक्ती जाहीर करायचो परंतु आता इंडिपेंडंट UP सरकारने ही कर्जमुक्ती जाहीर केलेली आहे. महाराष्ट्र सरकारने सुद्धा यापूर्वी जी कर्जमुक्ती केली ती केंद्राच्या मदतीनेच केली आणि म्हणून मला याच्यामध्ये असं म्हणायचं आहे की आपण कर्जमुक्ती करत असताना निश्चितपणे याच्यात जे काही स्ट्रक्चर आपण अंमलबजावणीसाठी आणू की पूर्वीच्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांना कर्जमुक्ती दिली त्या अनेक शेतकऱ्यांना परत त्या बँकेने कर्ज दिलेलं नाही अशाही काही तक्रारी आहेत अनेक भागातल्या जिथं आता आपण मुद्दा ना 7-12 कोरा करण्याचा मुद्दा आहे. 7-12 कोरे झाले आता 7-12 कोरा करणं ही लोकप्रिय घोषणा होऊ शकते. आता 7-12 कोरा कर्जमुक्ती दिली आपण आता आणि त्याच्यानंतर जर आपल्याला त्याला कर्ज घ्यायचं असेल तर तो कोरा कसा होणार त्याच्यावर परत बोजा चढवच लागेल ना. ठीक आहे आपण समजू शकतो वारंवार आपल्याला या पद्धतीने जाता येणार नाही आणि म्हणून कर्ज मुक्ती करत असताना
आपण सांगितलं की फेसबुकवरून बोलकी प्रक्रिया आहे, ती प्रतिक्रिया अशी आहे की पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज घ्यायची वेळच येऊ नाही. या दोनच प्रतिक्रिया सोयीची प्रतिक्रिया घेतली, बाकी ज्यांची जी प्रतिक्रिया ती पण तेवढीच आहे की शेतमालाचा भाव पडण्यास सरकार कारणीभूत आहे. ती पण प्रतिक्रिया मी ते पण सांगतो आणि म्हणून कर्जमाफी दिली पाहिजे. प्रश्न असा आहे की जी बोलकी प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. म्हणून सरकारनी शेतकऱ्याला सक्षम करायचं ठरवलेलं आहे, सरकारने तसे पावलं उचललेत. 25% दर हा वाढलेला आहे कृषी विकास दराचा, त्याच्यामुळे 40,000 कोटी रुपयाचं उत्पन्न वाढलेलं आहे. हे आकडे सांगतायत, हे अहवालाद्वारे प्राप्त झालेले आकडे सांगतायत. धनंजय मुंडे माध्यमातून एक मिनिट, त्या आकड्यांबद्दल धनंजय मुंडेंचा काही आक्षेप दिसतो, धनंजय मुंडे काय म्हणायचे तुम्हाला? आता सर जे आकडे सांगतायत याच्या संबंधात उद्या जर सभागृहात चर्चा झाली तर या चर्चा आणि हे आकडे आम्ही सभागृहामध्ये आम्ही जे मांडू त्याचं उत्तरही सरांना द्यावं लागेल, म्हणजे शिंदे सरांना. नक्की. दुसरा विषय असा आहे की एक कबूल केलं स्वतः शिंदे सरांनी की 7-12 कोरा करण्याची घोषणा म्हणजे लोकप्रिय घोषणा होऊ शकते, म्हणजे ते प्रत्यक्ष अंमलात 7-12 कोरा हे करू शकत नाहीत. अप्रत्यक्ष तरी तुम्ही शिंदे सर कबूल केलं, मी आता धन्यवाद तर या विषयावर देऊ शकत नाही तुम्हाला, पण तुमच्या मनात जे आहे ते स्पष्ट झालं की तुम्ही राज्याच्या शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ शकत नाहीत. एक तुम्ही कर्जमाफीचा मुद्दा ज्यावेळेस सुरुवातीला अधिवेशनाच्या आला त्यावेळेस तुम्ही म्हणलात की आम्ही केंद्राकडून मदत घेऊन कर्जमाफी देऊ. तुम्ही तुमच्या सोबत्यांना म्हणजे शिवसेनेला सोबत घेऊन दिल्लीला गेलात आणि परत हात हलवीत आलात, तुम्हाला दिल्लीने पूर्णपणे नाकारलं की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाही. आता तुम्ही आम्ही आमच्या सरकारने दिलेल्या कर्जमाफीच्या संदर्भामध्ये विषय केला की राज्यांनी त्यावेळेस कर्जमाफी दिली केंद्राच्या मदतीने. आपल्या माहितीसाठी आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री असताना त्यांनी संबंध देशातल्या 71,000 कोटी रुपयाची कर्जमाफी या ठिकाणी केली होती, हे आपण विसरू नका. आता आज तुम्हाला फक्त आज शेतकऱ्यांची अडचण आहे आणि तुम्ही केलेली घोषणा ती पूर्ण करायची ते तुम्ही करत नाही. आता सांगताय की शेतीचं माल उत्पन्न वाढलं, ठीक आहे उत्पन्न वाढलं, सरकारचं काय योगदान आहे? शेतकऱ्याच्या कष्टाने उत्पन्न वाढलं. तुमचं योगदान कधी असतं सर? ज्या वेळेस तुम्ही आमच्या पिकवलेल्या दुपटी तिपटीने उत्पन्न वाढलेल्या शेतीमालाला हमी भावापेक्षा जास्त 1-2-5% तरी पैसे दिले असते तर आम्ही तुमचं योगदान मानलं असतं. तुम्ही काही गोष्टी सांगता, उत्पादन वाढलं, वीज आम्ही नवीन विजेचा प्रकल्प नाही चालू केला. अरे विजेच्या प्रकल्पाचा तसा विषय काय येतो? आता त्या मुद्द्यावर आपल्याला चर्चा न्यायची आहे का? मला न्यायची नाही, पण आजही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना विचारा, 12-12 तास लोड शेडिंग आहे, ट्रान्सफॉर्मर मिळत नाही, ट्रान्सफॉर्मर मध्ये ऑइल भरायला तुमच्याकडे ऑइल नाही, ह्या सगळ्या परिस्थित्या वेगळ्या आहेत. आज सरळ चर्चा ही चालू आहे की सरकार ही कर्जमाफीची जिम्मेदारी घेणार आहे का? आम्ही कटिबद्ध आहोत, आम्ही योग्य वेळेला देऊ. मग सर आम्हाला एक सांगा, 9,000 शेतकऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या, आणखीन किती शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्यानंतर तुम्हाला कर्जमाफी द्यायची आहे? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुम्ही जे शाश्वत शेती म्हणताय, तुम्हाला जे शेती शेतकऱ्याला सक्षम करायचं आहे, तुम्हाला मूलभूत सुविधा आणखीन द्यायच्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी करायला शेतकरी शिल्लक राहील का? किती दिवसात करणार? शेतकरी तरी शिल्लक राहिला पाहिजे तुमच्या मदतीला. आज एवढ्या अडचणीत आलेला शेतकरी, अशा अडचणीच्या काळात तुम्ही शेतकऱ्याला विसरलात तर उद्या काय तुम्ही शेतकऱ्यांसाठी करणार? बोला बोला राम शिंदे बोला. मला वाटतं विरोधी पक्ष नेते जे सांगतायत की प्रश्न असा आहे की आज आता आणि ताबडतोब, अशी परिस्थिती नाही आहे. मला वाटतं की परत तेच मुद्दे सांगणं काही बरोबर नाही. शेवटी आपलं सरकार लोकशाही मार्गाने चाललेलं सरकार आहे, लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे, राज्याच्या प्रमुखाने जाहीर केलं आहे की आम्ही कर्जमाफी करण्याच्या कर्जमुक्ती करण्याच्या बाजूने आहोत, करणार आहोत. परंतु मला असं वाटतं की काही कालावधी दिला पाहिजे आणि त्या कालावधी जर आपण घाईघाईने निर्णय केला तर आपण तुम्ही जे सांगता आता आपल्याच म्हणण्यात सांगितलं की 9,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मला आपल्यालाच प्रश्न विचारायचा आहे की कर्जमुक्ती दिल्याच्या नंतर देखील 9,000 शेतकऱ्यांनी केलंच ना आत्महत्या? नाही समजा आता म्हणजे आपल्याला याचा पुन्हा एकदा असं होऊ नये, तर्क आहे हा जो तर्क आहे, आज पुन्हा होऊ नये या दृष्टीने तो आम्ही प्रयत्न करतो. राम शिंदे हा जो तर्क आहे, हा जो तर्क विचारला म्हणून उत्तर तर देऊ द्या.
नाही एक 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 मिनिट एक मिनिट धनंजय मुंडे उत्तराचं देऊ द्या तुम्ही मला प्रश्न विचारलाय धनंजय मुंडे एक मिनिट तुम्हाला तुम्ही उत्तर निश्चित द्या तुम्ही उत्तर देण्यासाठी या तिथे पण एक प्रश्न उपस्थित होतो की त्यांचं सातत्यानं हा जो तर्क आहे की एकदा कर्जमाफी दिल्यानंतर अनेक आत्महत्या झाल्या आणि त्यामुळे अशा प्रकारचा विचारपूर्वक निर्णय घेतला जातोय पण मग त्या अधिक झाल्या नसत्या असं कशावरून जर का कर्जमाफीमुळे एवढं जर का आबाळ फाटलंय एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेतकरी पिसला गेलेला आहे तर राम शिंदे तुम्ही जे हे तर्क लावताय की कर्जमुक्ती दिल्यानंतर सुद्धा अनेक लोक जात आहेत आत्महत्या करतायत मंदारजी मी तर्क लावत नाहीये मी एकच गोष्ट सांगतोय की पूर्वी कर्ज दिल्याच्या नंतर देखील आत्महत्या झाल्या आता आपल्याला कर्जमुक्ती दिल्याच्या नंतर आत्महत्या होणार नाहीत याची आपल्याला परिपूर्ण काळजी घेऊन अशा पद्धतीचं आपल्याला हे पॅकेज आणायचं निराशात आहे तर त्याच्या त्याच्यासाठी एक साखळी प्रक्रिया आहे ना ही साखळी प्रक्रिया करण्यासाठी कुठून तरी सुरुवात करावी लागेल कर्ज हा त्याच्यामधला सगळ्यात त्याच्या कुठून तरी सुरुवात करायची याचा सुरुवात सरकारने केलेलीच आहे आणि म्हणून सरकारने यासाठी सुरुवात या मी सांगतोय की आपण जर अर्थसंकल्प बघितला असेल तर अर्थसंकल्पामध्ये नियमितपणे व्याज भरण्यासाठी विशेष योजना देखील आणतोय आपण शेवटी कर्ज हे 31,535,000 शेतकरी जे आहेत तेवढ्यांसाठीच आपण कर्जमुक्तीची योजना आणतोय 1,36,00,000 7-12 धारक शेतकरी आहेत आपल्या राज्यामध्ये आणि मग उर्वरित जे काही 63,000 पीक कर्ज घेतात आणि मग उर्वरित जे शेतकरी वेळेवर कर्ज भरतात ते वेळेवर कर्ज भरून परत कर्ज घेतात अशा लोकांना म्हणजे वेळेवर कर्ज भरणाऱ्या लोकांचे ह्याच्यात विचार व्हायला पाहिजे की नाही तर यापूर्वीच्या कर्जमाफीमध्ये हा विचार करण्यात आला नव्हता आणि मग कुठंतरी शेतकरी जो थकवतो त्यालाच माफी मिळाली जाते आणि जो थकवत नाही त्याला माफी मिळत नाही अशा स्वरूपाचे काही गंभीर प्रकार आलेत देखील स्वरूपामध्ये आपल्याला नीट नाटक पुढे जावं लागेल अदरवाईज म्हणजे हे चोराला सोडून संन्यासाला फाशी असा प्रश्न होईल आणि त्यामुळे एक मिनिट विरोधी पक्षनेते या मुद्द्यावर काय म्हणतात बघूया आता एक एक मिनिट फार मजेशीर गोष्ट आहे सर आता 1,00,000 शून्य व्याज प्रकारे शून्य व्याजाने कर्ज मिळत त्यामुळे त्याच्यावरती व्याजच नाही आता थकीतचा विषय आणि अथकीतचा विषय सर थोडी तरी तुम्हाला कीव येऊ द्या शेतकऱ्यांची अरे तुम्ही 2008 कर्जमाफी दिल्यानंतर आजही आत्महत्या होत आहेत याचं कारण मागचं 3 वर्षाचं दुष्काळ आहे हो या महाराष्ट्रामध्ये तुम्हीच 2014 किती दुष्काळाची गावं जाहीर केली सांगा एकदा महाराष्ट्राला 2015 किती केली सांगा महाराष्ट्राला एवढा भयंकर दुष्काळ असताना 4 वर्ष शेतकऱ्यांची शेती बंद आहे तर मग आत्महत्या वाढणार नाही तुम्ही 2008 ते 2012 या 4 वर्षाच्या काळातल्या आत्महत्याची संख्या बघा आणि याच्यात मी म्हणत नाहीये स्वामीनाथन आयोग काढा स्वामीनाथन आयोगाने सांगितलंय आयोगाने सुद्धा कर्जमाफीचं समर्थन केलंय कारण इतर मोठ्या प्रगतशील राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजनेमध्ये इन्सेंटिव्ह दिले जातात तसे आपल्या देशामध्ये दिले जात नाही म्हणून जर सलग दुष्काळ पडत असेल तर त्या काळामध्ये शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी कर्जमाफी दिली पाहिजे हे स्वामीनाथन आयोग सांगतो आणि तुम्ही सांगताय की इकडे व्याज जो रेग्युलर व्याज भरतो त्याला या ठिकाणी आपण कर्जमाफी दिली पाहिजे जो व्याज थकवतो त्याला दुष्काळामध्ये पिकलंच नाही काही तर व्याज कुठून भरायचं सर व्याजाचं आम्हाला सांगा आम्ही शेतकरी आहोत आम्हाला सांगा व्याज कुठून भरायचं आणि म्हणून आज आम्ही मागणी करतोय आमच्या मागणीमध्ये तुम्हाला राजकारण दिसतं हेच पहिल्यांदा तुमचा दृष्टिकोन विरोधकाकडे पाहण्याचा सुद्धा जरा बदला आम्ही आज कुठलंही राजकारण डोळ्यासमोर न ठेवता कर्जमाफीची मागणी यासाठी करतोय की शेतकरी आज खऱ्याच अर्थानं अडचणीत आहे आज साताऱ्यामधल्या दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या चव्हाण नावाच्या दोघा भावांनी उच्च शिक्षित शेतकरी चांगली शेती करणारे कर्जबाजारीपणा झाला त्यामुळे नाही जीवन जगू शकले अधिवेशन चालू असताना मंदार सर या राज्यामध्ये 100 शेतकऱ्यांनी 15 दिवसांमध्ये आत्महत्या केल्या का या पुरोगामी महाराष्ट्राला भूषवा आहे आणि एवढ्या सगळ्या गोष्टी समोर असताना तुम्हाला स्पष्टपणाने कर्जमाफी देता येते
पण तुम्हाला द्यायची नाहीये हे स्पष्ट होत आहे. धनंजय मुंडे, या बरोबरीनं जो मूळ मुद्दा सातत्यानं सावकारी पाशाचा मुद्दा आहे, ज्याच्यामध्ये सातत्यानं खासगी सावकारी बोकाळलेली आहे, खासगी कंपन्या आहेत, ज्या कंपन्या त्या गिधाडासारख्या टपलेल्या असतात अडचणीत आलेल्या शेतकऱ्यावरती, ही सगळी व्यवस्था कधी बदलेल? म्हणजे तुमचं राजकारण आम्ही सातत्यानं इतके वर्ष बघतोय, सगळेजण विविध पक्षांचं राजकारण बघताय, पण हे जे मूलभूत प्रश्न आहेत अजून त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला पाहिजे. जी मदत तर मदत एकीकडे पोहोचत नाही, अनुदान होत नाही हवं तेवढं. तुम्ही सगळे शेतकरी आहात, शेतकरी आहात अनेक वर्ष सगळेजण म्हणताय, पण मग शेतकऱ्याचा हा प्रश्न कधी संपणार? आता मंदार सर, तुमच्या माहितीसाठी सांगतो की शेतीमालाला अतिशय योग्य दरवेळेस भाव दिल्याशिवाय आणि जो शेतीमालाचा हमी भाव आहे तो हमी भाव काढताना सुद्धा उत्पादन खर्च किती आहे आणि त्याच्यावरती नफा शेतकऱ्याला किती ठेवायचा, अरे तुम्ही आम्ही आपल्या घरात लागणाऱ्या गोष्टी ज्या घेतो त्याला MRP ठरलेली आहे, पण शेतकऱ्याच्या हमी भावाला कुणी त्याच्यासाठी बंधन ठेवत नाही. ज्यावेळेस शेतकऱ्याला गरज असते त्यावेळेस तो बेभाव विकतो. आता नोटबंदीच्या काळामध्ये भंडार सर सोयाबीन 4000 पुढे भाव असताना 2200 शेतकऱ्याला विकावा लागला, कारण त्याच्या हातात पैसा नव्हता. कापसाच्या बाबतीत सुद्धा 3200-3400 5000 भाव असताना शेतकऱ्याला विकावा लागला. मग अशा संकटाच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस संकट नैसर्गिक येईल किंवा ज्या ज्या वेळेस संकट सरकारने निर्माण केलेलं असेल त्या त्या वेळेस सरकारलाच शेतकऱ्याला बाहेर काढावं लागेल. हा सरकारने पाणी द्यावं, वीज द्यावी, ह्या मूलभूत गोष्टी त्या आज आहेतच ना. आज तुम्हीच सांगताय की आज किती हेक्टर जमीन पूर्वी पाण्याखाली होती, आज किती हेक्टर जमीन आलेली आहे, ती काय 2 वर्षात आली का? पण आज शेतकऱ्याकडे सगळं असताना त्याचा रोजचा व्यवहार चालवायला, शेती चालवायला पैसा नाहीये आणि ती चालवण्यासाठी त्याला कर्जमाफीची गरज आहे. नक्की या सगळ्या गोष्टी कराव्यात. आम्ही त्यांच्या एक मिनिट, आम्ही सरकार शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांना बाकी गोष्टी ज्या काय करायच्या त्या करण्यासाठी जे काय करताय त्याच्यावर आम्ही टीका केली नाही. ते आम्ही म्हणलं नाही की ते तुम्ही चुकीचं करताय. नक्की आम्ही म्हणतोय की तुम्ही आज शेतकऱ्याला उभं केलं पाहिजे, त्यासाठी कर्जमाफी दिली पाहिजे. नक्की राम शिंदे, मुळात मुद्दा हाच आहे. तुम्ही योग्य वेळ जी काही म्हणताय सातत्यानं ती योग्य वेळ आहे असं कुठेतरी तुम्हाला माहिती आहे की ही योग्य वेळ, मग ती योग्य वेळ कधी नेमकी येणार हे तरी या आपल्या चर्चेच्या अखेरीस सांगा, कारण खरीपाच्या आधी तुम्ही काहीतरी दिलासा द्याल एवढा तरी एक आश्वस्त जर का शेतकऱ्याला केलं इथल्या, तरी किमान काही अजून जे निराशाग्रस्त झालेले लोक आहेत ती तरी त्याच्यामध्ये थांबतील. निराशांनी अक्षरशः पछाडलेली माणसं आहेत, त्यांना काहीतरी एक आशा निर्माण होईल. तर मुळात या खरीप हंगामाच्या अगोदर काहीतरी कराल एवढा तरी दिलासा शेतकऱ्याला तुम्ही देऊ शकताय का? निश्चितपणे मंदारजी, या चर्चेच्या अनुषंगानं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाने वॉकआउट केल्याच्या नंतर आमच्या पक्षाची, सहकारी पक्षाची, सरकारमधल्या पक्षाची, सर्वदूर सगळ्याचीच आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची देखील हीच भावना आहे की अडचणीच्या कालखंडामध्ये दुष्काळामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला ही मदत केली पाहिजे. आणि सरकारने देखील त्या संदर्भामध्ये कुठे मागे पुढे पाहण्याचा विषय ठेवलेला आहे. पण मी तेच सांगतो की पुन्हा आता लगेच ताबडतोब असा विषय होत नाही, परंतु हे करायचं नाही का? परंतु एकदा कुठेतरी एक तुमचा इगो वगैरे अधिवेशनात नाही काय झालं, 3 दिवसात नाही, किती म्हटले विरोधी पक्ष तुम्हाला हे इंगित अधिवेशनापर्यंत आम्ही काय पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी अधिवेशन व्यवस्थित चाललं होतं. ज्या दिवशी शिवसेनेने आमच्या सरकारमधल्या पक्षाने अशी भूमिका वेलमध्ये उतरवायची ठरवली त्या दिवसापासून हे इंगित त्यांना विरोधी पक्षाला सापडलं आणि त्यांना जोर आला, हे पण तेवढंच सत्य आहे. आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने बघितलं हे TV चॅनलद्वारे. परंतु आम्हाला त्याचं राजकारण करायचं नाही, आम्हाला सरकारच्या पाठीशी भूमिका भक्कमपणे उभा करायची आहे. ही मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी वारंवार जाहीर केलेलं आहे आणि त्या अनुषंगानं निश्चितपणे आता शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळेच पक्ष, सगळेच आमदार आणि सगळेच शेतकऱ्यांची हीच भूमिका राहिली. आणि मुख्यमंत्री देखील या भूमिकेच्या पलीकडे नाही, त्यांनी सुद्धा देऊ केलं असं सांगितलेलं आहे. परंतु आता सकाळीच फायनान्स सेक्रेटरीला तात्काळ UPच्या गव्हर्नमेंटला विचारायला सांगितलं की ते कशा संदर्भामध्ये त्यांनी पॅकेज आणलेले आहे, आणि म्हणूनसाठी हे पॅकेज आपल्याला जर शेतकऱ्याला द्यायचं असेल तर ते चांगल्या पद्धतीने दिलं पाहिजे. आता पूर्वीच्या कालखंडामध्ये मध्यम मुदत कर्ज देखील माफ करण्यात आले, कुणाला 16 लाख झाले, कुणाला 20 लाख झाले, कुणाला 25 लाख झाले, आणि काही लोकांनी जर ती कर्ज, ती व्याज जर परत भरले असेल तर त्यांना काहीच मिळालं नाही. म्हणजे जो पैसे परत भरणार आहे
म्हणजे ते म्हणले की आता हे पंजाबराव देशमुख कृषी व्याज सवलत योजनेच्या अंतर्गत जर त्याला व्याज लागतच नाही आणि त्यांनी परत भरलं आणि परत काढलं तर म्हणजे तो भरणारा गुन्हेगारच ठरला पूर्वीच्या कर्जमाफीमध्ये. आणि म्हणून अशा प्रकारचं काही गोंधळ घोटाळा होऊ नये. आणि आपण पाहितलं असेल की कोल्हापूरच्या DCC बँकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफीमध्ये घोटाळा झाला, नको त्या माणसाला मोठ्या प्रमाणामध्ये ही कर्जमाफी दिली आणि गोर गरीब जिथं मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या होतात तिकडे मात्र या कर्जमाफीचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकला नाही. अशा स्वरूपामध्ये जरा बारकाईने आवश्यकता बारकाईने अभ्यास करताय तुम्ही बारकाईने, पण लवकरात लवकर करा. आमची एकच विनंती आहे, लवकरात लवकर करा. थोडक्यात धनंजय मुंडे अगदी शेवटाला काय म्हणाल तुम्ही जाता आता या सगळ्या संदर्भात? एका वाक्यात सांगतो, यांना बारकाईनं अभ्यास करायला 2.5 वर्षे गेली. या 2.5 वर्षात 9,000 शेतकरी गेले. आता आणखीन किती शेतकरी मरणाची वाट आपण पाहणार आहात? आता ती वाट पाहू नका. बारकाईनं अभ्यास करायचं सोडा. कर्जमाफी करणं सरकारला अतिशय साधं आणि सोपं काम आहे. तुम्हाला ज्यावेळेस टाळायचं असतं त्यावेळेस तुम्ही असे काहीतरी विषय काढत असतात, सर बंद करा. सरकारकडं शेतकरी फार आशेने पाहतोय आणि आमची सुद्धा विरोधी पक्ष म्हणून एकच भूमिका आहे, जे उत्तर प्रदेशचं योगी करू शकतात तर हे निरुपयोगी सरकार करणार आहे का? कर्मयोगी सरकार नक्की करणार. ठीक आहे, काहीतरी त्याचा योग आणा तुम्ही आणि लवकरात लवकर कर्जमुक्ती करा. कारण अर्थात हायबीन लोकमतची सुद्धा हीच भूमिका आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याला कास्तकाराला दिलासा मिळाला पाहिजे आणि लवकरात लवकर खरीप हंगामाच्या आधी या वेळेमध्ये ही सगळी मदत जी आहे ती शेतकऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण अर्थातच शेतकऱ्याचा अंत बघण्याची ही वेळ नाही आहे आणि लवकरात लवकर ती योग्य वेळ जी आहे सरकारची ती कधी येईल याची वाट आम्हीसुद्धा सगळेजणं बघतोय. लवकरात लवकर ती योग्य वेळ येईल अशी आशा करूयात. धन्यवाद, नमस्कार.